Welcome student to the next lecture of calculus of several variables. In the last lecture we have discussed Jacobian and how we can take their derivatives. Now in this lecture we are going to see the topic 2.2, composite functions and chain rules. In this lecture, we are going to discuss two important theorems on composite functions. Theorems names with chain rule first and chain rule second and their example. So, let's start with the definition of composite functions. What is meant by composite function? So, let's define with if u is a function of two real variables x and y, and x and y are functions of real variables t. U is a function of x and x and y are functions of real variable t. म्हणजे u कसलं फंक्शन आहे x and y चं, आणि x and y कसलं फंक्शन आहे t चं. तर याचाच अर्थ काय होतो, u इज अ कॉम्पोजिट फंक्शन ऑफ t, देन u इज अ कॉम्पोजिट फंक्शन ऑफ t. म्हणजे काय, u कसलं फंक्शन आहे x y चं, आणि x कसलं फंक्शन आहे x अँड y, फाय ऑफ t आणि साय ऑफ t, म्हणजे दोघं कसले फंक्शन आहे t चे फंक्शन. म्हणजे ऑब्व्हियसली u कसलं फंक्शन होणार आहे t चं होणार आहे. ओके, thus if u is equals to f of x y and x is equals to phi of t and y is equals to psi of t, then u is a composite function of t given by my u kasaritel aplela u is equals to f of function of x sati kan ka put karta il aplela phi of t and y sati kan ka put karta il aplela psi of t. That means u is indirectly u is a function of t. Now next, आता तरी ते फक्त u is a function of x and y, आणि x and y कसलं फक्त t चं फंक्शन होणं, t चं फंक्शन होतं ना. सो हियर वी कॅन टेक मोर दॅन वन व्हेरिएबल. सो सिमिलरली इफ z इज अ फंक्शन ऑफ टू व्हेरिएबल्स x y, z इज अ फंक्शन ऑफ टू व्हेरिएबल x y, and x and y themselves functions of another two variables u v, म्हणजे x आणि y कसले फंक्शन होणार आहेत u आणि v चे, then z is a composite function of u v, म्हणजे z indirectly कसलं फंक्शन होणार आहे u and v चं काय होणार आहे ते फंक्शन होणार आहे. ओके, thus z is equals to f of x y, x is a function of u v, y is a function of u v. So indirectly z is a function of, instead of x we can put phi of x y, and instead of y we can put psi of, sorry, u v, u v. So in this way we can directly say that z is a function of u and v. Now let's take some examples of composite functions. Example number one is if u is equals to sine in bracket x plus y and x is equals to e raised to t and y is equals to t cube, then u is a function of what? Variable konta hai mangi the t hai na, then u is a composite function of t. इथे ई नाही होणार, आपल्याला ई ची व्हॅल्यू माहिती. सो एक्स इज इक्वल्स टू ई रेस टू टी अँड कॉमा वाय इज इक्वल्स टू टी क्यूब, म्हणजे यू कसलं फंक्शन आहे एक्स अँड वायचं, आणि एक्स अँड वाय कसलं फंक्शन टीचं. सो ई इज ए, सॉरी, यू इज अ कॉम्पोजिट फंक्शन ऑफ टी. नाव दी सेकंड एक्झाम्पल इज इफ झेड इज इक्वल्स टू लॉग ऑफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर, दॅट मीन झेड इज अ फंक्शन ऑफ एक्स अँड वाय,
and x is equals to u plus v, y is equals to u minus v. So z is a function of x and y is a function of u and v. So we can say that z is a composite function of u and v. Okay, now chain rule first. 2.2 मध्ये भरपूर एक्झाम्पल आहेत, ते फक्त आणि फक्त बेस चेन रूल फर्स्ट अँड सेकंड वरती असणार. ओके, सो चेन रूल फर्स्ट इज थेरम, इफ यू इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स वाय इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स अँड वाय अँड एक्स इज इक्वल्स टू फाय ऑफ टी y is equals to psi of t are a differentiable function of t. म्हणजे x कसलं, u कसलं फंक्शन आहे, x and y चं. x and y कसलं फंक्शन आहे, phi and psi चं. आर डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ t. देन द कॉम्पोजिट फंक्शन u इज इक्वल्स टू एफ ऑफ phi ऑफ t, psi ऑफ t इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ t. ओके, बघा u कसलं फंक्शन आहे आपलं, x and y चं. x and y कसलं फंक्शन आहे, बोथ आर दी फंक्शन ऑफ टी. सो यू इज ए, यू कसलं फंक्शन, डिफरन्शिएबल फंक्शन एक्स एन वाय चे. एक्स एन वाय कसले डिफरन्शिएबल फंक्शन आहे, टी चे. सो वी हॅव टू शो दॅट यू इज ए डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ टी. अँड आपल्याला शो काय करायचं, मी ते डी यू बाय डी टी, यू चा डेरिवेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू काय येणार आहे, टी येणार आहे. सो दिस इज इक्वल्स टू इथे डॅबायू लिहायचं, इथे डी टी लिहायचं, प्लस इथे डॅबायू लिहायचं, इथे काय लिहायचं, डी टी लिहायचं. आता यू कसला कसला फंक्शन आहे, एक्स अँड वायचं. सो हिअर डॅबा एक्स, इथे काय डी एक्स. यू कसला फंक्शन आहे, वायचं. सो हिअर डॅबा वाय डी वाय. कारण की एक्सचा डायरेक्टली विथ रिस्पेक्ट टू टी डेरिव्हेटिव्ह घेऊ शकतो, वायचा डायरेक्टली आपण विथ रिस्पेक्ट टू टी डेरिव्हेटिव्ह घेऊ शकतो. ओके, so that is what we have to show here. So aplyal kay lagnar aahe, let delta t be a small increment in t. Delta t kay small increment in t. Okay, delta x delta y be the corresponding increment in x and y. Similarly delta x delta y ya kasle कशामधले इन्क्रिमेंट आहे, दीज आर द इन्क्रिमेंट ऑफ एक्स अँड वाय रिस्पेक्टिव्हली. सिन्स यू इज इक्वल्स टू, वी हॅव गिव्हन यू इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स वाय इज अ डिफरन्शिएबल. ओके, दिस इज द डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स अँड वाय. ओके, सो वी कॅन एक्सप्रेस इन्क्रिमेंट. आता डिफरन्शिएबलची डेफिनेशन आठवत असेल ना, एखादं फंक्शन डिफरन्शिएबल असेल तर तो आपण कसं लिहू शकतो, आठवत असेल ना, डेल्टा यू इज इक्वल्स टू एच इंटू, सो एच प्लस बी के प्लस एच इंटू फाय ऑफ एच के प्लस के इंटू साय ऑफ एच के. एका जर फंक्शन जर डिफरन्श, यू फंक्शन जर डिफरन्शिएबल असेल तर जो डिफ, जो डेल्टा यू होता चेंज, तो आपण कशा पद्धतीने रिप्रेझेंट करू शकतो, ह्या वेने आपण काय करू शकतो, रिप्रेझेंट करू शकतो. ओके, नाऊ सेम वे इथे काय एचच्या ठिकाणी काय पुट करणार आहे, फक्त आपण एचच्या ठिकाणी काय पुट करणार आहे, आपण चेंज इन एक्स, आणि केच्या ठिकाणी काय पुट करणार आहे, आपण डेल्टा वाय. सो रिप्लेस एच बाय डेल्टा एक्स अँड के बाय डेल्टा वाय. आणि जे आपण फाय आणि साय घेतो तो त्याऐवजी काय घ्यायचं, एप्सिलॉन वन एप्सिलॉन टू. सो डेल्टा यू इज इक्वल्स टू डॅबा यू अपॉन डॅबा एक्स इंटू डेल्टा एक्स प्लस डॅबा यू अपॉन डॅबा वाय डेल्टा वाय प्लस एप्सिलॉन वन इंटू डेल्टा एक्स प्लस एप्सिलॉन टू इंटू डेल्टा वाय. Give it as equation number 1. As u is a differentiable function, so we can express increment delta u in u as delta u is equals to dab u upon dab x into delta x plus dab u upon dab y delta y. इथे काय h होता ना आपला, h च्या ठिकाणी डेल्टा एक्स रिप्लेस केलेला आहे,
आणि के च्या ठिकाणी काय रिप्लेस केलेलं आहे आपण डेल्टा वाय. ओके, वेअर एप्सिलॉन वन एप्सिलॉन टू टेन्स टू झिरो ऍज डेल्टा एक्स डेल्टा वाय टेन्स टू झिरो झिरो. हे तर लक्षात असेल ना तुमच्या, फाय आणि साय टेन्स टू झिरो ऍज एच के टेन्स टू झिरो झिरो. सो लाईक दिस डिवायडिंग इक्वेशन वन थ्रू आउट बाय डेल्टा टी. आपण थ्रू आउट कशाने डिवाइड करतो इक्वेशनला, डेल्टा टी ने. आणि एक लक्षात घ्या, पहिल्या आणि थर्ड टर्म मधनं काय कॉमन काढू शकतो आपण, डेल्टा एक्स. सो वी हॅव टेकन कॉमन ऍज डेल्टा एक्स. सो इन ब्रॅकेट रिमेनिंग इज, सो हियर डॅबा यू अपॉन डॅबा टी. वी आर डिवायडिंग थ्रू आउट बाय डॅबा टी. सो वी गेट, सॉरी डेल्टा डेल्टा टी. सो वी गेट डेल्टा यू अपॉन डेल्टा टी इज इक्वल्स टू, वी हॅव टेकन डेल्टा एक्स आउट साइड द ब्रॅकेट. सो इन ब्रॅकेट रिमेनिंग इज डॅबा यू अपॉन डॅबा एक्स प्लस एप्सुलॉन वन. आउट साइड द ब्रॅकेट रिमेनिंग इज डेल्टा एक्स अँड डिवायडेड बाय डेल्टा टी. प्लस फ्रॉम सेकंड अँड फोर्थ टर्म वी कॅन टेक कॉमन डेल्टा वाय एज ए कॉमन. सो डेल्टा वाय अँड थ्रू आउट डिवायडेड बाय डेल्टा टी हियर. सो वी गेट डेल्टा वाय अपॉन डेल्टा टी इन ब्रॅकेट डॅबा यू अपॉन डॅबा वाय प्लस एप्सिलॉन टू. अँड वी हॅव ऑलरेडी नोन दॅट डिफरन्शियबिलिटी इम्प्लाईज कंटिन्युटी. सिन्स डिफरन्शियबिलिटी ऍट ए पॉइंट इम्प्लाईज कंटिन्युटी ऍट दॅट पॉइंट. अँड द फंक्शन एक्स इज इक्वल्स टू फाय ऑफ टी अँड वाय इज इक्वल्स टू साय ऑफ टी आर डिफरन्शियबल ऍट टी. म्हणजे एक्स अँड वाय, एक्स इज इक्वल्स टू फाय ऑफ टी अँड वाय इज इक्वल्स टू साय ऑफ टी आर काय डिफरन्शियबल ऍट टी. जर त्या पॉइंटला डिफरन्शियबल आहे तर ते त्याच पॉइंटला काय असणार आहे, कंटिन्युअस पण, काय कंटिन्युअस पण असणार आहे. अँड हेन्स डॅबा एक्स डॅबा वाय टेन्स टू झिरो ऍज डेल्टा टी टेन्स टू झिरो. म्हणजे आपल्याला काय लावायचं, लिमिट डेल्टा टी टेन्स टू झिरो अप्लाय करायचं. ओके, देअरफोर एप्सिलॉन वन एप्सिलॉन टू टेन्स टू झिरो ऍज ऑलरेडी मेन्शन केलं होतं, डेल्टा एक्स डेल्टा वाय टेन्स टू झिरो आहे, तर एप्सिलॉन वन एप्सिलॉन टू कडे जाणार आहे झिरोकडे. सो हिअर डेल्टा एक्स डेल्टा वाय टेन्स टू झिरो ऍज डेल्टा टी टेन्स टू झिरो. म्हणजे डेल्टा टी कुठे जाणार आहे, झिरोकडे. सो हे पण कुठे जाणार आहे, झिरो. सो एप्सिलॉन वन एप्सिलॉन टू पण कुठे जाणार आहे, झिरो, ऍज डेल्टा टी टेन्स टू झिरो. टेकिंग लिमिट डेल्टा टी टेन्स टू झिरो इन टू. सो दिस इज अवर इक्वेशन नंबर टू अँड वी हॅव टू टेक द लिमिट डेल्टा टी टेन्स टू झिरो टू एलएचएस अँड आरएचएस. सो दिस इज, दॅट्स ऑल. सो लिमिट डेल्टा टी टेन्स टू झिरो डेल्टा यू अपॉन डेल्टा टी इज इक्वल्स टू डॅबा यू अपॉन डॅबा एक्स. एप्सिलॉन वन टेन्स टू झिरो ऍज डेल्टा टी टेन्स टू झिरो. सो वी डायरेक्टली पुट हियर झिरो. रिमेनिंग इज डेल्टा एक्स अपॉन डेल्टा टी प्लस डॅबा यू अपॉन डॅबा वाय ऍज इट इज. एप्सिलॉन टू गोज टू झिरो ऍज डेल्टा टी टेन्स टू झिरो. रिमेनिंग इज डेल्टा वाय अपॉन डेल्टा टी. टर्म रिव्हर्स झालेत. ओके, नाव जस्ट मल्टीप्लाय करा डॅबा यू अपॉन डॅबा एक्स. आणि इथे लिमिट अप्लाय केल्यानंतर डेल्टाचं लिमिट काय येणार आहे, डी येणार आहे. सो डेल्टाचं लिमिट काय येणार आहे, डी. सो डी यू अपॉन डी टी होऊन जाईल इज इक्वल्स टू डॅबा यू अपॉन डॅबा एक्स ऍज इट इज. डेल्टा एक्स अपॉन डेल्टा टी काय होऊन जाईल, डी एक्स अपॉन डी टी प्लस डॅबा यू अपॉन डॅबा वाय ऍज इट इज. इथे डेल्टा वाय अपॉन डेल्टा टी काय होऊन जाईल, डी वाय बाय डी टी. दिस इज अवर चेन रूल. फर्स्ट चेन रूल फर्स्ट केव्हा यूज करणार आहे लक्षात असू द्या. यू जर एक्स अँड वाय चं फंक्शन आहे आणि एक्स अँड वाय जर टीचं फंक्शन असेल तर आपण काय करू शकतो, चेन रूल फर्स्टचा यूज करणार आहोत. त्यासाठी हा फॉर्म्युला तुम्ही लर्न केलेला असू द्या, एमसीक्यू मध्ये विचारला जाईलच. ओके, नाउ नेक्स्ट रिमार्क इज, इफ यू इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स वाय झेड इज अ डिफरन्शियबल फंक्शन ऑफ एक्स वाय झेड. म्हणजे यू कसलं फंक्शन आहे, एक्स वाय झेड. आणि हे तिघ कसले फंक्शन आहेत,
टी चे फंक्शन आहे. देन डीयू अपॉन डी टी इज इक्वल्स टू सेम वे इथे काय लिहायचं डॅबायू डी टी डॅबायू डी टी डॅबायू डी टी आणि यू कसलं फंक्शन आहे एक्स वाय झेड चं. सो डॅबा एक्स डी एक्स डॅबा वाय डी वाय डॅबा झेड डी झेड आणि सगळ्यांचे काय करायचे जस्ट ऍडिशन. नाऊ वी आर मुव्हिंग टुवर्ड्स दी सेकंड चेन रूल टू. सो इट्स स्टेटमेंट इज इफ डब्ल्यू इज इक्वल्स टू एफ ऑफ यू वी दॅट मीन्स डब्ल्यू इज अ फंक्शन ऑफ यू वी अँड यू अँड वी u is equals to phi of xy and v is equals to psi of xy are differentiable functions of x and y. म्हणजे u is equals to काय u is a function of x and y, v is a again a function of x and y. लक्षात येतोय चेन रूल वन आणि टू मध्ये डिफरन्स काय. चेन रूल मध्ये इथे एकच व्हेरिएबल होता बट इथे काय ऍटलिस्ट दोन व्हेरिएबल असणार आहेत. सो आर डिफरन्शियबल फंक्शन्स ऑफ x and y. Then the composite function w is equals to phi of xy, comma psi of xy हे ऑलरेडी व्हेरीफाय केले बघितलेले आपण इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स वाय इज अ डिफरन्शियबल फंक्शन ऑफ x and y. म्हणजे w इज अ डिफरन्शियबल फंक्शन ऑफ x and y अँड इट्स फर्स्ट पार्शल डेरिव्हेटिव्ह आर गिवन बाय डॅबा w अपॉन डॅबा x. डॅबा w अपॉन डॅबा एक्स इज इक्वल्स टू व्हॉट. सिमिलरली इथे काय लिहायचं डॅबा डब्ल्यू इथे काय लिहायचं डॅबा एक्स प्लस डॅबा डब्ल्यू डॅबा एक्स. ओके आणि डब्ल्यू कसलं फंक्शन आहे आपलं यूच आहे ना. सो वी हॅव टू राईट हिअर डॅबा यू डॅबा यू डॅबा व्ही डॅबा व्ही. आणि बघा डब्ल्यू कसलं फंक्शन आहे एक्सचं फंक्शन आहे डब्ल्यू कसलं फंक्शन आहे वायचं. सो डॅबा डॅबा डब्ल्यू अपॉन डॅबा एक्स आता काय डॅबा डब्ल्यू अपॉन डॅबा वाय. फक्त हे दोघं फॉर्म्युला लक्षात ठेवायचे. इथे काय पुन्हा लिहायचं डॅबा डब्ल्यू इथे काय लिहाल तुम्ही डॅबा वाय प्लस डॅबा डब्ल्यू इथे काय लिहाल तुम्ही डॅबा वाय. सो डब्ल्यू इज अ फंक्शन ऑफ यू अँड व्ही. सो डायरेक्टली डॅबा यू पुट करा आणि डॅबा व्ही पुट करा डॅबा यू डॅबा व्ही. ओके अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवायचे इथे दोघं ठिकाणी डॅबा असणार. ओके ठीक आहे तिकडे एका ठिकाणी काय होतं डीयूची टर्म होती. सो लाईक दिस वी हॅव टू शो हिअर. खूपच इझी प्रूफ आहे. लेट डेल्टा एक्स डेल्टा वाय आर दी स्मॉल इन्क्रीमेंट इन एक्स अँड वाय रिप्रेझेंटेड रिस्पेक्टिवली सॉरी म्हणजे एक्स अँड वाय मधली जी स्मॉल इन्क्रीमेंट आहे ती कशाने शो केली डेल्टा एक्स डेल्टा वायने आणि यू व्ही डब्ल्यू मधली जी इन्क्रीमेंट आहे ती कशाने शो केली डेल्टा यू डेल्टा व्ही डेल्टा डब्ल्यू विथ रिस्पेक्टिवली. ओके नाऊ सिन्स यू व्ही अँड डब्ल्यू आर डिफरन्शियबल फंक्शन्स ऑफ एक्स वाय वी हॅव डेल्टा यू इज इक्वल्स टू डॅबा यू अपॉन डॅबा एक्स इन टू सेम वे यू डिफरन्शियबल फंक्शन आहे विथ रिस्पेक्ट टू एक्स. सो डेल्टा यू इज इक्वल्स टू डॅबा यू अपॉन डॅबा एक्स यू चा विथ रिस्पेक्ट टू एक्स यू चा विथ रिस्पेक्ट टू वाय. इथे डेल्टा एक्स डेल्टा वाय एप्सिलॉन वन डेल्टा एक्स प्लस एप्सिलॉन टू डेल्टा वाय सेम ॲज लास्ट. सो इथे एचच्या ठिकाणी काय पुट केलं आपण डेल्टा एक्स आणि फाय वन फाय टूच्या ठिकाणी एप्सिलॉन वन एप्सिलॉन टू आणि के च्या ठिकाणी काय पुट केलंय डेल्टा वाय. दिस इज यूज ऑफ पार्शल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स यूज ऑफ पार्शल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय. सिमिलरली डेल्टा व्ही इज इक्वल्स टू व्ही चा पार्शल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स व्ही चा पार्शल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय डेल्टा एक्स डेल्टा वाय एप्सिलॉन थ्री डेल्टा एक्स प्लस एप्सिलॉन फोर डेल्टा वाय. इथपर्यंत तर काय अडचण नसेल. वेअर एप्सिलॉन वन एप्सिलॉन टू एप्सिलॉन थ्री एप्सिलॉन फोर टेन्स टू झिरो एज डेल्टा एक्स डेल्टा वाय टेन्स टू झिरो. अगेन आपल्याला माहिती आहे डब्ल्यू इज अ डिफरन्शियबल फंक्शन ऑफ एक्स अँड वाय ते पण आहे. सो डेल्टा डब्ल्यू इज इक्वल्स टू डब्ल्यू चा विथ रिस्पेक्ट टू पार्शल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू यू डब्ल्यू चा विथ रिस्पेक्ट टू पार्शल डेरिव्हेटिव्ह व्ही
delta u, delta v, delta u, delta v, epsilon 5, epsilon 6, where epsilon 5 and epsilon 6 tends to 0 as delta u, delta v tends to 0, 0. नंतर काय करायचं, सिंस डिफरेंशिएबिलिटी इम्प्लाइज कंटिन्युटी, फाय एंड साय आर कंटिन्युअस फंक्शन. ओके, डिफरेंशिएबिलिटी इम्प्लाइज कंटिन्युटी अँड हेन्स फाय एंड साय आर कंटिन्युअस फंक्शन अँड हेन्स डॅबा यू डॅबा वी टेन्स टू झिरो ऍज डॅबा यू डॅबा वी टेन्स टू कडे जाणार आहे, झिरो कडे जाणार आहे, ऍज डॅबा एक्स सॉरी डेल्टा यू डेल्टा वी टेन्स टू झिरो ऍज डेल्टा एक्स डेल्टा वाय टेन्स टू झिरो झिरो. हेन्स एप्सिलॉन फाय अँड एप्सिलॉन सिक्स टेन्स टू झिरो ऍज डेल्टा एक्स डेल्टा वाय टेन्स टू झिरो झिरो. डेल्टा यू आणि डेल्टा वी कुठे जाणार आहे, झिरो कडे, झिरो झिरो कडे, ऍज ऍज डेल्टा यू आणि डेल्टा वी कुठे जाणार आहे, झिरो झिरो कडे, ऍज डेल्टा एक्स आणि डेल्टा वाय कुठे जाणार आहेत, आपले झिरो झिरो कडे. म्हणजे इनडायरेक्टली वी कॅन से दॅट एप्सिलॉन फाईव्ह आणि एप्सिलॉन सिक्स कुठे जाणार आहेत, झिरो कडे, ऍज डेल्टा एक्स अँड डेल्टा वाय टेन्स टू झिरो झिरो. कारण की डेल्टा एक्स डेल्टा वाय टेन्स टू झिरो झिरो आहे, तर आपण डेल्टा यू डेल्टा वाय कुठे जाणार आहेत, झिरो कडे, आणि डेल्टा यू डेल्टा वी टेन्स टू झिरो कडे जाणार आहे, तर एप्सिलॉन फाईव्ह एप्सिलॉन सिक्स कुठे जाणार आहेत, झिरो कडे. सो इनडायरेक्टली एप्सिलॉन फाईव्ह एप्सिलॉन सिक्स टेन्स टू झिरो ऍज डेल्टा एक्स डेल्टा वाय टेन्स टू झिरो झिरो. सबस्टिट्यूटिंग द व्हॅल्यू ऑफ डेल्टा यू कॉमन डेल्टा व्ही फ्रॉम वन अँड टू इन टू थ्री. म्हणजे इक्वेशन नंबर वन आणि टू डायरेक्टली कुठे पुट करायचं आहे, थ्री मध्ये. बघा मग इथे फर्स्ट अँड थर्ड टर्म मधनं काय कॉमन करता येईल आपल्याला, डेल्टा यू, आणि डेल्टा यू आपण ऑलरेडी कॅल्क्युलेट केलेला आहे, त्याची व्हॅल्यू काय करायची, डायरेक्टली पुट करायची आपल्याला. देन सेकंड अँड फोर्थ टर्म मधनं आपण काय कॉमन काढू शकतो, डेल्टा व्ही. डेल्टा व्ही कॉमन काढल्यानंतर त्याची व्हॅल्यू आपण इनडायरेक्टली त्यासाठी इक्वेशन नंबर टू कॅल्क्युलेट केलेले, डायरेक्टली आपल्याला व्हॅल्यू काय करायचं, पुट करायचं आहे. सो फर्स्ट अँड थर्ड टर्म मधनं आपण डेल्टा यू कॉमन काढल्यानंतर इथे काय होईल, डेल्टा डब्ल्यू इज इक्वल टू डॅबा डब्ल्यू अपॉन डॅबा यू प्लस इथन एप्सिलॉन फाय कॉमन काढल्यानंतर. ओके, सो काय उरले आपल्याकडे, डेल्टा यू, आणि डेल्टा यू ची डायरेक्टली जी व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर वन ने कॅल्क्युलेट केलेली ती पुट केलेली. नाव नेक्स्ट इज सेकंड अँड फोर्थ मधनं काय कॉमन निघेल, डेल्टा व्ही, आणि रिमेनिंग इज डॅबा डब्ल्यू अपॉन डॅबा व्ही प्लस एप्सिलॉन सिक्स. आणि इथे काय, डेल्टा व्ही ची जी इक्वेशन नंबर सेकंड ने आपण व्हॅल्यू कॅल्क्युलेट केलेली ती ऍज इट इज आपण काय केलेली, इथे पुट केलेली. ओके, और आपण काय म्हणू शकतो अजून, बघा इथे ह्या टर्मने ह्या टर्मला मल्टीप्लाय केलं. ओके, ह्या टर्मने ह्या टर्मला मल्टीप्लाय केलं, नंतर ह्या टर्मने ह्या टर्मला मल्टीप्लाय केलं, कॉमन कोण निघेल, डेल्टा एक्स. देन ह्या टर्मने ह्या टर्मला मल्टीप्लाय केलं, सो डॅबा डब्ल्यू अपॉन डॅबा यू इन टू डी यू बाय डॅबा यू अपॉन डॅबा वाय. नेक्स्ट इज ह्या टर्मने कोणाला मल्टीप्लाय केलं, याला, सो दिस इज लाईक दिस. आणि काय कॉमन निघेल मग इथन, डेल्टा वाय काय केलेलं आपण कॉमन केलेलं, आणि जो प्रॉडक्ट असेल एप्सिलॉन फाईव्ह ने याला मल्टीप्लाय केलं, एप्सिलॉन टू ने याला मल्टीप्लाय केलं, एप्सिलॉन सिक्स ने याला मल्टीप्लाय केलं, एप्सिलॉन सिक्स ने याला मल्टीप्लाय केलं. ओके, सो प्रत्येक टर्म मध्ये एकतर डेल्टा एक्स असेल किंवा डेल्टा वाय असेल. सो डेल्टा एक्सला कॉमन काढून जी काही सम असेल तिला काय मानले आपण, अल्फा वन, आणि डेल्टा वाय कॉमन काढून जी काही सम असेल तिला काय मानले आपण, अल्फा टू, वेर अल्फा वन अँड अल्फा टू आर सम्स ऑफ टर्म्स इच ऑफ विच कंटेन्स वन ऑफ ऍज एप्सिलॉन वन एप्सिलॉन टू एप्सिलॉन थ्री एप्सिलॉन फोर एप्सिलॉन फाईव्ह एप्सिलॉन सिक्स ऍज अ फॅक्टर, अँड हेन्स अल्फा टू कॉमो अल्फा टू टेन्स टू झिरो ऍज डेल्टा एक्स डेल्टा वाय
tends to 0. That is what we have already seen. From 4, we see that w is equals to f of xy is differentiable at xy. Apan kay manu shakto? From 4, w is differentiable function with respect to is differentiable at x and y. Putting आता बघा इथे दोन स्टेप लक्षात ठेवायचे. डेल्टा वाय टेन्स टू झिरो घ्यायचे अँड डिवाइड कशाने करणार? मग डेल्टा एक्स ने. ओके, आणि नंतरच्या केस मध्ये डेल्टा एक्स इज इक्वल टू झिरो घ्यायचे आणि डिवाइड कशाने करायचे? डेल्टा वाय ने. सो डेल्टा वाय इज इक्वल टू झिरो पुट केलं. सो डेल्टा वाय इज इक्वल टू झिरो पुट केल्यानंतर काय होईल? इथे झिरो पुट केल्यामुळे ही टोटली टर्म काय होऊन जाणार आहे? झिरो होऊन जाणार आहे. ही पण टोटली टर्म काय होऊन जाणार आहे? झिरो होऊन जाणार. उरेल काय? डेल्टा डब्ल्यू अपॉन डेल्टा एक्स, कारण की थ्रू आउट आपण कशाने डिवाइड करतोय? डेल्टा एक्स ने. इज इक्वल टू डेल्टा डब्ल्यू अपॉन सॉरी डॅबा डब्ल्यू अपॉन डॅबा यू इंटू डॅबा यू अपॉन डॅबा एक्स प्लस डॅबा डब्ल्यू अपॉन डॅबा व्ही इंटू डॅबा व्ही अपॉन डॅबा एक्स. ओके, हा डेल्टा एक्स कशाने कॅन्सल आउट होऊन जाईल? या डेल्टा एक्स ने कॅन्सल आउट होऊन जाईल. आता प्लस काय उरले? अल्फा वन डेल्टा एक्स. मग अल्फा वन डेल्टा एक्स मध्ये पण पुन्हा डेल्टा एक्स ला कशाने डिवाइड कशाने भाग जाणार आहे? डेल्टा एक्स ने. सो डेल्टा एक्स गेट्स कॅन्सल, वी गेट हिअर अल्फा वन. टेकिंग लिमिट डेल्टा एक्स टेन्स टू झिरो, मग लिमिट काय घ्यायचं आपल्याला? डेल्टा एक्स टेन्स टू झिरो. जर डेल्टा एक्स टेन्स टू झिरो असेल तर डेल्टाचं लिमिट इथे अल्फा वन कडे जाणार आहे, मग झिरो कडे. डेल्टा एक्स टेन्स टू झिरो, सो अल्फा वन टेन्स टू झिरो. टेकिंग लिमिट एज डेल्टा एक्स टेन्स टू झिरो, वी गेट डेल्टाचं लिमिट काय होऊन जाईल? डॅबा डब्ल्यू अपॉन डॅबा एक्स इज इक्वल टू डॅबा डब्ल्यू अपॉन डॅबा एक्स इंटू डॅबा यू अपॉन डॅबा एक्स प्लस डॅबा डब्ल्यू अपॉन डॅबा व्ही इंटू डी डॅबा व्ही अपॉन डॅबा एक्स. आणि अल्फा वन चे लिमिट काय येणार आहे? झिरो होणार आहे. सो दिस इज आवर फर्स्ट पार्ट. नाव पुटिंग डेल्टा इज एक्स इज इक्वल टू झिरो, इथे काय डेल्टा वाय इज इक्वल टू झिरो पुट केलं होतं. आता काय पुट करायचं? डेल्टा एक्स इज इक्वल टू झिरो इन फोर अँड डिवायडेड डिवायडिंग बाय डेल्टा वाय. सो वी गेट हिअर, बघा मी इथं काय भेटणार आहे? डेल्टा डब्ल्यू अपॉन डेल्टा वाय इज इक्वल टू डेल्टा एक्स इज इक्वल टू झिरो पुट केल्यामुळे ही टर्म टोटली झिरो होऊन जाईल, ही पण टर्म टोटली झिरो होऊन जाईल. सो जस्ट सेकंड अँड फोर्थ टर्म उरणार आहे आणि तिथनं काय कॉमन काढू शकतो? किंवा डेल्टा वाय ने डिवाइड करतोय म्हणून हा पण डेल्टा वाय, हा पण डेल्टा वाय कॅन्सल आउट होईल. सो जस्ट रिमायनिंग इज दिस प्लस दिस, या दोघं टर्म उरणार आहेत प्लस अल्फा टू. आणि लिमिट काय करायचंय? डेल्टा वाय टेन्स टू झिरो अप्लाय करायचंय. सो अल्फा टू कडे जाणार आहे आपला? झिरो कडे जाणार आहे. सो जस्ट रिमेनिंग इज टेकिंग लिमिट एज डेल्टा वाय टेस्ट टू झिरो, वी गेट डॅबा वाय अपॉन डॅबा वाय सॉरी डॅबा डब्ल्यू अपॉन डॅबा वाय इज इक्वल टू डॅबा डब्ल्यू अपॉन डॅबा यू इंटू डॅबा यू अपॉन डॅबा वाय प्लस डॅबा डब्ल्यू अपॉन डॅबा व्ही इंटू डॅबा व्ही अपॉन डॅबा वाय. हेन्स प्रूव. सो नोट बघा, ऍट द टाइम ऑफ सॉल्विंग द प्रॉब्लेम फर्स्ट स्टडी द गिवन कॉम्पोजिट फंक्शन, ड्रॉ द फ्लो चार्ट अँड कन्स्ट्रक्ट द प्रॉपर फॉर्म्युला अँड यूज देम. प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना तुम्हाला चेन रूल फर्स्ट यूज करायचं आहे की सेकंड, एवढं लक्षात ठेवायचं आहे. फ्लो चार्ट ड्रॉ केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, जर यू एक्स अँड वायचं फंक्शन असेल आणि एक्स अँड वाय एकाच व्हेरिएबलचं फंक्शन असेल तर चेन रूल, जर एक्स अँड वाय एकापेक्षा जास्त व्हेरिएबलचे फंक्शन असतील तर चेन रूल टूचा यूज करायचा. ओके, आणि आधी फॉर्म्युले लिहून घ्यायचे आणि त्यांचा फक्त काय करायचं आहे? तुम्हाला यूज करायचा आहे आणि तुम्हाला फक्त एवढंच 2.2 मध्ये बघायचं आहे. सो एक्झाम्पल कडे येऊ आपण. जर फॉर्म्युले लक्षात आले, थेरी पार्ट लक्षात आले तर तुमच्यासाठी इथेच 2.2 संपलेले. ओके, बघा फाइंड डीझेड बाय डीटी. डीझेड बाय डीटी कसला फॉर्म्युला आहे? चेन रूल फर्स्टचा फॉर्म्युला. लक्षात आहे की नाही? बघा तुम्हाला दाखवतो मी.
दिस इज डीयू बाय डीटी हा कसला फॉर्म्युला होता चेन रूल फर्स्ट आणि इथे काय होतं चेन रूल सेकंड मध्ये डबा आलेला आहे ओके हे दोघं तिघं फॉर्म्युले लर्न असू द्या सो डीझेड बाय डीटी कॅल्क्युलेट करायचं वेअर झेड इज इक्वल्स टू एक्स वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर वाय वेअर एक्स इज इक्वल्स टू 80 स्क्वेअर कॉमा वाय इज इक्वल्स टू 280 सो हिअर झेड इज अ फंक्शन ऑफ एक्स एन वाय झेड कसलं फंक्शन आहे एक्स एन वायचं आणि एक्स एन वाय कसलं फंक्शन आहे टीचं एचं असणार आहे ओके ए काय असणार आहे फिक्स नंबर असणार आहे म्हणजे एक्स एन वाय आर फंक्शन ऑफ टी सो फ्लो चार्ट इज झेड इज अ फंक्शन ऑफ एक्स एन वाय इज अ फंक्शन ऑफ टी सो डीझेड अपॉन डी टी कसं लिहू शकतो आपण बघा डीझेड अपॉन डी टी आपण कसं लिहू शकतो पहिली डॅबाची टर्म असते सो डॅबा झेड इथे काय असणार आहे डी टी प्लस डॅबा झेड इथे काय असणार आहे सॉरी डी टी ओके डी टी इथे काय असणार आहे यू कसलं कसलं फंक्शन झेड कसलं फंक्शन आहे मग एक्स एन वाय चं सो हिअर डॅबा एक्स डीएक्स इथे काय डॅबा वाय डीवाय जस्ट फॉर्म्युला लिहिला प्रॉब्लेम संपलेला आहे फक्त इथे काय करायचं मग बाय चेन रूल प्लस डीझेड अपॉन डी टी इज इक्वल्स टू डॅबा झेड अपॉन डॅबा एक्स इंटू डी एक्स बाय डी टी प्लस डॅबा झेड अपॉन डॅबा वाय इंटू डीवाय बाय डी टी सो झेड इज इक्वल्स टू एक्स वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर वाय सो डॅबा झेड अपॉन डॅबा एक्स इज इक्वल्स टू आता इथनं काय कॅल्क्युलेट करू शकतो झेडचा पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स घेऊ शकतो विथ रिस्पेक्ट टू वाय घेऊ शकतो ओके सो घेऊया मग डॅबा झेड अपॉन डॅबा एक्स इज इक्वल्स टू याचा पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स एक्स वाय स्क्वेअरचा काय होऊन जाईल एक्सचा वन वाय स्क्वेअर ऍज इट इज वन इंटू वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअरचा टू एक्स इंटू वाय टू एक्स वाय देन डॅबा झेड अपॉन डॅबा वाय इज इक्वल्स टू पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय टू एक्स वाय प्लस एक्स स्क्वेअर सो डीएक्स अपॉन डी टी पण कॅल्क्युलेट करू शकतो एक्स इज इक्वल्स टू काय 80 स्क्वेअर वाय इज इक्वल्स टू काय 280 सो डीएक्स बाय डी टी काय मग 280 आणि डीवाय बाय डी टी काय 2a सो अशा पद्धतीने आपण सगळ्या व्हॅल्यू काय केलेल्या आहेत कॅल्क्युलेट केलेल्या आहेत त्या फक्त इक्वेशन नंबर वन मध्ये काय करायचे आहे पुट करायचे आपल्याला सो आपण सगळ्या व्हॅल्यू कॅल्क्युलेट केलेल्या आहे फक्त इथे फॉर्म्युलामध्ये काय करायचंय आपल्याला पुट करायचे सो डीझेड डॅबा झेड अपॉन डीएक्स कॅल्क्युलेट केलाय डीएक्स अपॉन डी टी प्लस डॅबा झेड अपॉन डॅबा वाय डीवाय बाय डी टी या सगळ्या व्हॅल्यू काय केलेल्या आपण पुट केलेल्या आहे डॅबा झेड अपॉन डॅबा एक्स काय आहे वाय स्क्वेअर प्लस टू एक्स वाय देन डीएक्स बाय डी टी काय 280 प्लस डॅबा झेड अपॉन डॅबा वाय काय आपल्याकडे 2xy प्लस एक्स स्क्वेअर आणि डीवाय बाय डी टी काय आपल्याकडे ट्वाईस ए सो आता आपल्याकडे झेड कशात कन्वर्ट करायचं आपल्याला टी मध्ये कन्वर्ट करायचं ओके सो इथे बघा वाय स्क्वेअर आहे म्हणजे वाय आपल्याकडे गिव्हन आहे काय वायची व्हॅल्यू 280 आणि एक्सची व्हॅल्यू काय 80 स्क्वेअर सो आपण या सगळ्या व्हॅल्यू काय करू शकतो पुट करू शकतो सो वाय स्क्वेअर काय येईल आपल्याकडे वाय स्क्वेअर काय येईल 280 चा स्क्वेअर ना तो काय येईल 4a² टी स्क्वेअर देन 2xy आहे ना म्हणजे 2 ऍज इट इज एक्सची व्हॅल्यू पुट करा आणि वायची व्हॅल्यू पुट करा एक्सची व्हॅल्यू काय आपल्याकडे 80 स्क्वेअर आणि वायची व्हॅल्यू काय 280 ओके गिव्हन प्रॉब्लेम मध्येच गिव्हन येते आपल्याला सो 280 स्क्वेअर इंटू 280 किती होऊन जाईल 4a² टी क्यूब सो हिअर वी गेट 4a² टी क्यूब देन 280 ऍज इट इज प्लस 2xy पुन्हा तेच 4a² टी क्यूब प्लस एक्स स्क्वेअर काय येईल एक्स स्क्वेअर म्हणजे याचा स्क्वेअर a² टी रेस टू 4 इंटू ट्वाईस ऍज इट इज नंतर काय केलंय मल्टिप्लिकेशन लाईक टर्म होते ते एकत्र घेतले 8a³ टी क्यूब 8a³ टी क्यूब सो वी गेट 16a³ टी क्यूब देन 8a³ टी रेस टू 4 प्लस 2a³ टी रेस टू 4 सो
these are the like terms, so we get add them. 2 plus 8 plus 2 is 10, a cube t raised to 4. You can put here like this, or you may take a cube t cube as common, so remaining is in bracket 16 plus 10, 80. Ya paddhatine sagle problems asnar ahet. Now next problem, u is equals to f of y minus z, comma z minus x, comma x minus y. म्हणजे यू कसलं फंक्शन आहे ते पुढे बघू. ओके, प्रूव दॅट डॅबा यू अपॉन डॅबा एक्स प्लस डॅबा यू अपॉन डॅबा वाय प्लस डॅबा यू अपॉन डॅबा झेड इज इक्वल टू झिरो. म्हणजे ह्या तिघ व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट करायची, तिघांची ऍडिशन काय आली पाहिजे, झिरो आली पाहिजे. सगळ्यात आधी तुम्हाला ओळखता आलं पाहिजे चेन रूल फर्स्ट युज करायचा आहे की सेकंड युज करायचा आहे. बघा मग, यू इज इक्वल टू काय, एफ ऑफ वाय मायनस झेड कॉमा झेड मायनस एक्स कॉमा एक्स मायनस वाय. सो याला आपण एक कॅपिटल एक्स मानलं, याला कॅपिटल वाय, याला कॅपिटल झेड. सो कॅपिटल एक्स इज इक्वल टू वाय मायनस झेड, कॅपिटल वाय इज इक्वल टू झेड मायनस एक्स, कॅपिटल झेड इज इक्वल टू एक्स मायनस वाय. सो यू इज अ फंक्शन ऑफ एक्स वाय झेड, यू इज अ फंक्शन ऑफ याला काय एक्स, याला काय मानले एक्स वाय झेड. सो यू इज अ फंक्शन ऑफ एक्स वाय झेड. आणि एक्स वाय झेड कसले फंक्शन आहेत, बघा एक्स पण आहे, वायचं पण आहे आणि झेडचं पण. सो एक्स वाय झेड इज अ फंक्शन, आर दी फंक्शन ऑफ एक्स वाय झेड. सो कोणता चेन रूल युज करायचा, आपल्याला सेकंड चेन रूल युज करायचा आहे. सो सेकंड चेन रूल काय आहे, सो ट्राय करू आपण. बघा मग, डबा यू अपॉन डबा काय सगळ्यात आधी एक्स येईल ना, माहिती काय लिहितो आपण, डॅबा यू डॅबा एक्स प्लस डॅबा यू डॅबा एक्स प्लस डॅबा यू, कारण की यू कसलं कसलं फंक्शन आहे, एक्स वाय आणि झेडचं. सो आपल्याला हे तीन व्हेरिएबलचं फंक्शन आहे, सो आपल्याला तीन ऍडिशनच्या टर्म लागतील. ओके, सो इथे काय डॅबा एक्स डॅबा एक्स, डॅबा वाय डॅबा वाय, डॅबा झेड डॅबा झेड, खूपच इझी आहे ना. सेम डॅबा यू अपॉन डॅबा वाय कॅल्क्युलेट करायचं आहे, कारण की तिघं लागणार आहेत ना आपल्याला. ते कसं, डॅबा यू लिहायचा, इथे काय डॅबा वाय डॅबा यू डॅबा वाय डॅबा यू डॅबा वाय. ओके, मग इथे काय यू कसलं कसलं फंक्शन आहे, कॅपिटल एक्स ना, सो डॅबा एक्स डबा वाय डबा झेड. सिमिलरली यू कॅन कॅल्क्युलेट डबा यू अपॉन डबा झेड इज इक्वल टू डबा यू अपॉन डबा कॅपिटल एक्स इन टू डबा एक्स अपॉन डबा झेड प्लस डबा यू अपॉन डबा झेड. यू इज अ फंक्शन ऑफ अगेन कॅपिटल वाय, सो डबा वाय, देन डबा यू अपॉन डबा z into dabba z upon dabba, here is small z, here is capital z. So like this we got the formulas for all the functions. So आता काय फक्त कॅल्क्युलेट करायचंय आपल्याला आणि पुट करायचंय, म्हणजे काय काय एक टर्म भेटेल या आपण काय करू शकतो, कॅल्क्युलेट करू शकतो. कारण की एक्स इज इक्वल टू वाय मायनस झेड, वाय इज इक्वल टू झेड मायनस एक्स, एक्स आहे, झेड इज इक्वल टू एक्स मायनस वाय. सो यांचे पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स वाय झेड तर इझिली घेऊ शकतो. सो डबा एक्स अपॉन डबा एक्स कसं येईल, मग इथे कॅपिटल एक्स आहे. ओके, सो याचा विथ रिस्पेक्ट टू काय घ्यायचा, एक्स डेरिव्हेटिव्ह घ्यायचा, याच्यात एक्सची टर्म आहे का नाही, सो पार्शियल डेरिव्हेटिव्ह विल बी झिरो. पुन्हा ओके, देन डबा वाय अपॉन डबा एक्स लागणार आहे ना, सो तो काय येईल, वायचा विथ रिस्पेक्ट टू एक्स म्हणजे झेडचा झिरो जाईल, एक्सचा काउन मायनस एक्सचा काउन जाईल मायनस वन. डबा झेड अपॉन डबा एक्स काय येईल, मग झेडचा विथ रिस्पेक्ट टू एक्स वन येईल. ओके, सिमिलरली तुम्ही एक्सचा विथ रिस्पेक्ट टू वाय कॅल्क्युलेट करा, एक्सचा विथ रिस्पेक्ट टू वाय काय येईल वन,
देन वाय चा विथ रिस्पेक्ट टू वाय, वाय चा विथ रिस्पेक्ट टू वाय वाय ची टर्म असणे म्हणून काय आला झिरो. झेड चा विथ रिस्पेक्ट टू वाय काय येईल मायनस वन. नाऊ डाबा एक्स अपॉन डाबा झेड ना, एक्सचा विथ रिस्पेक्ट टू झेड काय येईल मग मायनस वन. देन वाय चा विथ रिस्पेक्ट टू झेड, वाय चा विथ रिस्पेक्ट टू झेड काय येईल वन. देन झेड चा विथ रिस्पेक्ट टू झेड, इथे झेड ची टर्म असणे म्हणून काय येईल झिरो. सो या सगळ्या व्हॅल्यू काय करायच्या आहे, पुट करायच्या आहे आणि तिघांची काय घ्यायची, फक्त ऍडिशन घ्यायची. सो पुट दीज ऑल दी व्हॅल्यूज इन अबोव फॉर्म्युलाज वी गेट. सो या सगळ्या व्हॅल्यू पुट केल्यानंतर काय होऊन जाईल, डबा एक्स अपॉन डबा एक्स मुळे ही टर्म काय होऊन जाईल, ही व्हॅल्यू काय झिरो, ही काय झिरो, ही काय झिरो. सो ही टोटल टर्म काय होऊन जाईल, या टोटली टर्म तिघं काय होऊन जाणार आहे, झिरो होऊन जाणार आहे. सो फक्त काय होईल मग आपल्याकडे, डॅबा यू अपॉन डॅबा वाय इंटू याची व्हॅल्यू काय मायनस वन, सो हिअर मायनस वन, प्लस डॅबा यू अपॉन डॅबा झेड इंटू डॅबा झेड अपॉन डॅबा एक्स काय वन आहे, सो हिअर वन. लाईक दिस यू कॅन कॅल्क्युलेट रिमेनिंग टर्म्स, पुट दिस ऑल व्हॅल्यू अँड ऍडिंग वन टू अँड थ्री वी गेट झिरो. नाऊ एक्झाम्पल नंबर थ्री, let z is equals to f of uv, z is equals to f of uv where u is equals to 2x minus 3y, v is equals to x plus 2y. म्हणजे z कसलं फंक्शन आहे, u आणि v चं, u आणि v कसलं फंक्शन आहे, x अँड y चं. सो सेकंड चेन रूल लागणार आहे आपल्याला. मग काय काय कॅल्क्युलेट करू शकतो आपण, डॅबा झेड अपॉन डॅबा एक्स कॅल्क्युलेट करू शकतो, डॅबा झेड अपॉन डॅबा वाय कॅल्क्युलेट करू शकतो. त्या दोघांची ऍडिशन काय करायची आपल्याला, याच्या इक्वल्स टू काय करायची, शो करायची. सो बघूया आपण, हिअर झेड इज अ फंक्शन ऑफ यू अँड व्ही अँड यू अँड व्ही आर दी फंक्शन्स ऑफ एक्स अँड वाय. सो फ्लो चार्ट विल लुक लाईक दिस, झेड इज अ फंक्शन ऑफ यू अँड व्ही, यू अँड व्ही इज अ फंक्शन ऑफ एक्स अँड वाय. वी यूज दी चेन रूल 2, so dabba z upon dabba x is equals to dabba z upon dabba x dabba u plus dabba z upon dabba x. कारण की z कसलं कसलं फंक्शन आहे, u आणि v चं. सो इथे uv, इथे dabba u येईल, इथे काय dabba v. सिमिलरली आपण काय कॅल्क्युलेट करू शकतो, dabba z upon, कारण की z कसलं फंक्शन आहे, x, सो dabba z upon dabba x. z कसलं फंक्शन आहे, y चं, सो dabba z upon dabba y. पुन्हा इथे डबा झेड डबा वाय, डबा झेड डबा वाय. झेड कसलं, झेड कसलं कसलं फंक्शन आहे, यू आणि व्ही चं. सो इथे डबा यू, इथे काय डबा व्ही. ओके, सो आपण ह्या सर्व व्हॅल्यू काय करू शकतो, कॅल्क्युलेट करू शकतो का बघूया. सो बघा, डबा यू गिवन आहे आपल्याकडे, यू काय, यू इज इक्वल्स टू 2x मायनस 3y आणि v काय, x प्लस 2y. ओके, हे ऑलरेडी गिवन आहे. सो फ्रॉम दिस गिवन फॉर्म्युलाज आपण डॅबा यू अपॉन डॅबा एक्स कॅल्क्युलेट करू शकतो. डॅबा यू अपॉन डॅबा एक्स या चारही टर्म काय करू शकतो, कॅल्क्युलेट करू शकतो. सो करा, डॅबा यू अपॉन डॅबा एक्स काय येईल 2, डॅबा व्ही अपॉन डॅबा एक्स, व्ही चा विथ रिस्पेक्ट टू एक्स म्हणजे काय, एक्स चा वन होऊन जाईल, कॉन्स्टंट आहे, कॉन्स्टंट चा डेरिव्हेटिव्ह झिरो, सो जस्ट इज रिमेनिंग इज वन, सो वी गेट हिअर वन. नंतर यू चा विथ रिस्पेक्ट टू वाय मायनस 3, देन व्ही चा विथ रिस्पेक्ट टू वाय वी गेट 2, अँड पुट ऑल दिस व्हॅल्यू इन इक्वेशन नंबर 1 अँड 2 मध्ये फक्त या व्हॅल्यू काय करायच्या, पुट करायच्या आहेत. सो वी गेट डॅबा झेड अपॉन डॅबा एक्स इज इक्वल टू डॅबा झेड अपॉन डॅबा यू इंटू 2 प्लस डॅबा झेड अपॉन डॅबा व्ही इंटू 1 अँड डॅबा झेड अपॉन डॅबा वाय इज इक्वल टू डॅबा झेड अपॉन डॅबा यू इंटू दिस मायनस 3 प्लस डॅबा झेड अपॉन डॅबा व्ही इंटू डॅबा व्ही अपॉन डॅबा वाय काय 2. ओके, नंतर काय करायचं, जस्ट ऍड करायचं, कारण की इथे ऍडच करायला लावलेत ना ते दोघं टर्म. सो ऍड केल्यानंतर असं लक्षात आलं की इथे प्लस 2 इथे मायनस 3, सो हे टर्म तर सेम आहे, म्हणजे 2 मायनस 3 किती, मायनस 1, सो मायनस डॅबा झेड अपॉन डॅबा यू प्लस डॅबा झेड अपॉन डॅबा व्ही इंटू 1 डॅबा झेड अपॉन डॅबा व्ही इंटू 2, सो 2 प्लस 1 इज 3 डॅबा झेड इंटू डॅबा व्ही. आणि आपल्याला तेच पाहिजे होतं, 3 इंटू डॅबा झेड अपॉन डॅबा व्ही, 3 इंटू डॅबा झेड अपॉन डॅबा व्ही मायनस डॅबा झेड अपॉन डॅबा यू
मैनस डेबा जेड अपॉन डेबा यू आले लक्षात दैट इज वॉट वी हैव टू शो. खूब इजी प्रॉब्लम है फक्त चेन रूल फर्स्ट यूज कराए कि सेकंड तेवढं माहित पाहिजे आणि तुम्हाला काय लिहिता आले पाहिजे फॉर्म्युले लिहिता आले पाहिजे. नाउ नेक्स्ट इज इफ झेड इज इक्वल टू एफ ऑफ एक्स वाय इज इक्वल टू टेन इनवर्स एक्स कॉमा सॉरी एक्स अपॉन वाय एक्स इज इक्वल टू यू प्लस वी वाय इज इक्वल टू यू मायनस वी शो दॅट. इजी प्रॉब्लेम आहे बघा मग झेड कसलं फंक्शन आहे एक्स एन वाय आणि एक्स एन वाय कसलं फंक्शन आहे यू आणि वी हे बघा झेड कसलं फंक्शन आहे एक्स आणि वायचं आणि एक्स एन वाय कसलं फंक्शन आहे यू आणि व्हीचं. सो लाईक दिस सो चेन रूल टू साठी तुम्हाला फॉर्म्युला लिहिता आला पाहिजे डॅबा झेड अपॉन डॅबा यूचा डॅबा झेड अपॉन डॅबा व्हीचा आणि ते दोघं कॅल्क्युलेट करून फक्त दोघांचे काय करायचे ऍडिशन करायचे संपलाय प्रॉब्लेम. सो झेड इज अ फंक्शन ऑफ एक्स एन वाय इज अ फंक्शन ऑफ यू एन व्ही हिअर झेड इज अ फंक्शन ऑफ एक्स एन वाय अँड एक्स एन वाय इज अ फंक्शन ऑफ यू एन व्ही हेन्स झेड इज अ फंक्शन ऑफ indirectly we can say that z is a function of u and v hence we use chain rule 2 dab z upon dab u ite ka lito dab z dab u dab z dab u ani z kasla function hai x and y cha so dab x dab y ite dab z upon dab v mhanje ka hai dab z dab v z kasla function hai dab x dab y cha so like this ata kay kay calculate karu shakto apan या चारही टर्म काय करू शकतो आपण कॅल्क्युलेट करू शकतो. सिमिलरली झेड पण गिवन आहे आपल्याला सो आपण ह्या टोटल टर्म काय करू शकतो कॅल्क्युलेट करू शकतो. सो सगळ्यात आपण डबा झेड अपॉन डबा एक्स कॅल्क्युलेट करू ठीक आहे म्हणजे याचा विथ रिस्पेक्ट टू एक्स डेरिव्हेटिव्ह टॅन इनवर्सचा डेरिव्हेटिव्ह काय असतो टॅन इनवर्स एक्सचा वन अपॉन वन प्लस एक्स स्क्वेअर आणि नंतर एक्सचा डेरिव्हेटिव्ह ना सो वन अपॉन वन प्लस याचा स्क्वेअर काय येईल एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर नंतर एक्स अपॉन वायचा विथ रिस्पेक्ट टू एक्स डेरिव्हेटिव्ह घेतोय ना सो एक्सचा वन होऊन जाईल वन अपॉन वाय ॲज इट इज म्हणजे वाय हे सिम्प्लिफाय केल्यानंतर काय मिळेल आपल्याला वाय अपॉन एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर सिम्प्लिफाय करता येईल ना इथे वाय स्क्वेअरने क्रॉस मल्टीप्लाय करा म्हणजे काय होईल वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर म्हणजे एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर अपॉन वाय स्क्वेअर आणि हा न्युमरेटरला येतो वरती जाताना सॉरी डिनॉमिनेटरला वरती जाताना न्युमरेटरला वाय स्क्वेअर अपॉन वाय उरेल सो वाय स्क्वेअर अपॉन वाय कॅन्सल आउट होऊन वाय उरेल अपॉन एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर ऍज इट इज. सिमिलरली डॅबा झेड अपॉन डॅबा वाय वन अपॉन वन प्लस एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर आणि एक्स अपॉन वायचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय येईल एक्स तर ऍज इट इज असेल वन अपॉन वायचा डेरिव्हेटिव्ह काय असतो मायनस वन अपॉन वाय स्क्वेअर सो वी गेट हिअर मायनस वन अपॉन वाय स्क्वेअर आणि एक्स ॲज इट इज सो आफ्टर सिम्प्लिफाईंग वी गेट मायनस एक्स अपॉन एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर देन आपण काय कॅल्क्युलेट केलेले आहेत आतापर्यंत डॅबा झेड अपॉन डॅबा एक्स डॅबा झेड अपॉन डॅबा वाय ह्या दोघं टर्म कॅल्क्युलेट केलेले आहेत. आता आपण डॅबा एक्स अपॉन डॅबा यू डॅबा वाय अपॉन डॅबा यू डॅबा एक्स अपॉन डॅबा व्ही डॅबा वाय अपॉन डॅबा व्ही कॅल्क्युलेट करू शकतो. एक्स इज इक्वल्स टू काय यू प्लस व्ही ए वाय इज इक्वल्स टू काय यू मायनस व्ही ए ओके सो डॅबा एक्स अपॉन डॅबा यू काय येईल एक्स विथ रिस्पेक्ट टू यू वन वायचा विथ रिस्पेक्ट टू यू वायचा विथ रिस्पेक्ट टू यू काय येईल मग वन येईल नंतर एक्सचा विथ रिस्पेक्ट टू व्ही काय येईल तो पण वन येईल वायचा विथ रिस्पेक्ट टू व्ही तो काय येईल मायनस वन. सगळ्या व्हॅल्यू काय करायच्या आहेत इक्वेशन नंबर वन मध्ये काय करायचे आहे पुट करून द्यायचे आपण टोटली सर्व व्हॅल्यू काय केलेले फाइंड आउट केलेले आणि त्या सगळ्या व्हॅल्यू काय करायचे इक्वेशन नंबर वन मध्ये पुट करून द्यायचे आहे. सो पुट केल्यानंतर डॅबा झेड अपॉन डॅबा यू कसं येईल इज इक्वल्स टू वाय अपॉन एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इन टू ही व्हॅल्यू काय वन आहे प्लस ही व्हॅल्यू काय मायनस एक्स अपॉन एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इन टू वन सो डिनॉमिनेटर सेम आहे सो न्युमरेटरचे ऍडिशन वाय मायनस एक्स अपॉन एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर देन अगेन डॅबा झेड अपॉन डॅबा व्ही इज इक्वल्स टू काय येईल वाय अपॉन एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इन टू वन प्लस मायनस एक्स अपॉन एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इन टू मायनस वन सो मायनस मायनस गेट्स प्लस सो ॲज डिनॉमिनेटर इज सेम सो वी विल टेक ऍडिशन ऑफ न्युमरेटर सो वाय प्लस एक्स ॲडिंग वन अँड टू तेच करायचं ना आपल्याला
एक टर्म कैलक्युलेट के लिए ही टर्म कैलक्युलेट के लिए दोगे का जस्ट एडिशन घाय सो एडिशन घर का इतने बघा माइनस एक्स है प्लस एक्स है दोगे कैंसल होऊन जातील वाई प्लस वाई का म्हणजे 2y अपॉन एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर एज इट इज देन वाय ची वैल्यू काय आपल्याकडे यू माइनस वी ती इथे काय केलेली पुट केलेली आपण ठीक आहे नंतर एक्स ची वैल्यू काय यू प्लस वी सो यू प्लस वी ब्रॅकेट स्क्वेअर वाय ची वैल्यू काय यू माइनस वी सो देअर ब्रॅकेट स्क्वेअर सॉल्व केल्यानंतर हा टू आणि खाली काय टू यू स्क्वेअर प्लस टू वी स्क्वेअर येईल ओके याचं एक्सपान्शन बघा यू स्क्वेअर प्लस टू यू वी प्लस वी स्क्वेअर याचं काय यू स्क्वेअर मायनस टू यू वी प्लस वी स्क्वेअर ही टर्म आणि ही टर्म कॅन्सल होऊन जाईल यू स्क्वेअर प्लस यू स्क्वेअर टू यू स्क्वेअर वी स्क्वेअर प्लस वी स्क्वेअर टू वी स्क्वेअर आणि टू कॉमन निघाल्यानंतर हा न्यूमरेटरचा टू आणि डिनॉमिनेटरचा टू कॅन्सल होऊन जाईल काय होईल यू मायनस वी अपॉन यू स्क्वेअर प्लस वी स्क्वेअर दॅट इज व्हॉट वी हॅव टू शो नाऊ दी लास्ट प्रॉब्लेम ऑफ 2.2 इफ झेड इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स वाय वेअर एक्स इज इक्वल्स टू आर कॉस थिटा वाय इज इक्वल्स टू आर साईन थिटा प्रूव दॅट डॅबा झेड अपॉन डॅबा आर डॅबा झेड अपॉन डॅबा थिटा इज इक्वल्स टू दीज टर्म्स सोप आहे पुन्हा झेड कसलं फंक्शन आहे एक्स अँड वायचं आणि एक्स अँड वाय कसलं फंक्शन आहे आर आणि थिटाचं आर आणि थिटाचं सो चेन रूल टू फॉर्म्युला माहिती आहे सॉल्व्ह करायचं फक्त तुम्हाला ठीक आहे हिअर झेड इज अ फंक्शन ऑफ एक्स अँड वाय अँड एक्स अँड वाय आर दी फंक्शन ऑफ आर अँड थिटा हे झेड इज अ कॉम्पोजिट फंक्शन ऑफ आर अँड थिटा इनडायरेक्टली वी कॅन से दॅट झेड इज अ कॉम्पोजिट फंक्शन ऑफ आर अँड थिटा सो बाय युझिंग चेन रूल टू राईट डाऊन दीज फॉर्म्युलाज कॅल्क्युलेट फ्रॉम दिस आपल्याकडे काय एक्स ए वाय आहे ठीक आहे एक्स ए आणि वाय आहे देन बस तेवढंच आहे ना सो पुट करा मग एक्स आहे आपल्याकडे वाय सो याचा काय या चारही टर्म काय करू शकतो कॅल्क्युलेट करू शकतो एक्सचा विथ रिस्पेक्ट टू वाय आर डेरिव्हेटिव्ह घेऊ शकतो थिटा घेऊ शकतो वायचा विथ रिस्पेक्ट टू आर घेऊ शकतो वायचा विथ रिस्पेक्ट टू थिटा सो एक्सचा विथ रिस्पेक्ट टू आर घेतला तर काय होईल कॉस थिटा एक्सचा विथ रिस्पेक्ट टू थिटा घेतला तर कॉस थिटाचा डेरिव्हेटिव्ह मायनस साईन थिटा सो मायनस आर साईन थिटा वायचा विथ रिस्पेक्ट टू आर घेतला तर साईन थिटा वायचा विथ रिस्पेक्ट टू थिटा घेतला तर आर कॉस थिटा ह्या सगळ्या व्हॅल्यू काय करा डायरेक्टली पुट करा पुट केल्यानंतर काय येईल मग डॅबा झेड अपॉन डॅबा आर इज इक्वल्स टू डॅबा झेड अपॉन डॅबा एक्स इंटू हा काय कॉस थिटा प्लस डॅबा झेड अपॉन डॅबा वाय इंटू डॅबा वाय अपॉन डॅबा आर काय साईन थिटा सो वी गेट ही टर्म भेटलेली आपल्याला ओके नंतर पुन्हा डॅबा झेड अपॉन डॅबा थिटा काय मग इथे पुट करा डॅबा एक्स अपॉन डॅबा थिटा काय आपल्याकडे मायनस आर साईन थिटा सो मायनस आर साईन थिटा इंटू डॅबा झेड अपॉन मायनस आर साईन थिटा इंटू डॅबा झेड अपॉन डॅबा एक्स प्लस डॅबा झेड अपॉन डॅबा वाय इंटू डॅबा वाय अपॉन डॅबा थिटा काय मग आर कॉस थिटा सो पुट हियर अँड वी गेट अवर रिमेनिंग सोल्युशन दॅट सॉल्व फॉर नाऊ इन दी नेक्स्ट लेक्चर वी आर गोइंग टू स्टार्ट विथ mean value theorems and we will see some examples.